हाँ. ठीक है. So in yesterday's lecture, what we had discussed? काय डिस्कस केलं आपण? Business letter. बिझनेस Letter. येस, बिझनेस लेटर्स वगैरे पण आपण डिस्कस केलं. अजून काय केलं डिस्कशन? Writing. Dialogue writing, situational conversations. Okay, that also we have discussed. So today we are going to start with the reading comprehension. Okay, so as all of you know that reading comprehension, you are learning it from your, I think, 9th or 10th standard. Okay, Yes, sir. 9वी-10वीच्या एक्झाम मध्ये सुद्धा तुम्हाला तो क्वेश्चन्स असायचा, रीडिंग कॉम्प्रिहेन्शनचा अनसीन पॅसेज असायचा. ओके, Yes. so all of you are quite aware of that. So just we will take quick review of that chapter also, so that you will be able to answer the questions that will be there in today's examination. Okay, so shall I proceed then? Shall I start to share the screen? Yes. Yes, sir. Yes, sir. So please tell me if the screen is visible. Is it? Yes, sir. Yes, sir. Yes. Okay. So let's start with the introductory information of the reading comprehension. This is unit number 4. Okay. And in this unit, you will be given an unseen passage, or it might be read by you. Means unseen passages तुम्हाला शक्यतो त्याच्यामध्ये दिला जातो. Okay. So you will have to read it carefully. You will have to मेक इट्स कॉम्प्रिहेन्शन. तुम्हाला त्याचं आकलन करावं लागतं. ओके, त्याचा अर्थ समजून घ्यायचा आणि त्यानंतर त्याच्यावरचे जे काही प्रश्नोत्तर असतील, व्हॉट एव्हर द क्वेश्चन्स दॅट विल बी देअर फॉर यू पीपल बिलो दॅट पॅराग्राफ, यू विल हॅव टू write down the answers for that. Okay, this is the central idea of this chapter. Okay, so let's start with the comprehension. It is the ability to understand something. Means कुठली गोष्ट आपण समजून घेतो त्या ॲबिलिटीला आपण काय म्हणतो तर कॉम्प्रिहेन्शन म्हणतो. मग ती रीडिंग कॉम्प्रिहेन्शन असो किंवा इतर कॉम्प्रिहेन्शन्स असो. ओके, सो इट इन कॉन्टेक्स्ट विथ लँग्वेज स्टडीज, comprehension is an exercise where content is understood, incorporated and reproduced. तर यामध्ये काय होतं बघा, या रीडिंग कॉम्प्रिहेन्शनच्या किंवा या लँग्वेजच्या स्टडीमध्ये, या अभ्यासामध्ये आपण काय करतो तर आपल्याला त्या पॅरेग्राफचा आपल्याला अर्थ, त्या कॉन्टेंटचा आपल्याला अर्थ समजून घ्यावा लागतो. तो अर्थ आपल्यामध्ये काय करावा लागतो तर थोडक्यात इनकॉर्पोरेट म्हणजे थोडक्यात त्याचा अर्थ लावणे. ओके, त्याचा अर्थ लावणे, तो समजून घेणे. and produced in own words, and you will have to answer those questions in your own words. Okay, तर तुम्हाला तुमच्या स्वतःच्या शब्दामध्ये तो प्रोड्यूस करावा लागतो. ओके, an engineering professional has to understand technical as well as non-technical concepts, ideas or messages at workplace. आता तुम्ही इंजिनिअरिंगचे विद्यार्थी आहात, त्यामुळं तुम्ही काय झालं तर इंजिनिअरिंग प्रोफेशनल झालात. तर इंजिनिअरिंग हा तुमचा प्रोफेशन असणार आहे आणि त्यामुळं यू विल हॅव टू अंडरस्टँड टेक्निकल ॲज वेल ॲज नॉन टेक्निकल कॉन्सेप्ट. तुम्हाला टेक्निकल तसंच नॉन टेक्निकल कॉन्सेप्टचा सुद्धा काय करून घ्यावा लागेल तर अर्थ समजून घ्यावा लागेल. जिथं तुम्ही काम करत असाल, मीन्स मेसेजेस, आयडियाज और मेसेजेस ॲट वर्क प्लेस. ओके, तर आयडिया असतील किंवा मेसेजेस असतील तुमच्या काम जिथं करताय, तुम्ही वर्किंग करत आहात त्या ठिकाणचे. समवन प्लीज, व्हाय आर यू टॉकिंग? इज इट द क्लास ऑफ चिट चॅटिंग? कॉन्सन्ट्रेट युअरसेल्फ अँड अदर.
So an engineering professional has to understand technical as well as non-technical concepts. तुम्हाला टेक्निकल तसंच नॉन टेक्निकल कॉन्सेप्ट सुद्धा काय समजून घ्यावे लागतात. Thus, there is no need to understand, no need of understanding the unfamiliar content by paying careful attention to context and reproducing same if required. Okay. Thus, there is no need of understanding the unfamiliar content. So you will have to understand that unfamiliar context. Whatever unfamiliar, तुम्हाला तो अननोन कॉन्टेंट तुमच्या पुढे असेल तर त्याचा तुम्हाला काय करावं लागेल तर केअरफुल अटेन्शन देऊन तुमचं त्याच्या कडे केअरफुली तुम्ही तो अभ्यासावा लागणार आहे आणि त्याचा कॉन्टेक्स्ट काय आहे, त्याचं मिनिंग काय आहे तो समजून घ्यावा लागणार आहे. अँड रिप्रोड्युसिंग सेम इफ रिक्वायर्ड, आणि त्या पद्धतीने तुम्हाला तुमचे आन्सर्स त्यामध्ये लिहावे लागतील. Before joining an industry, an engineering student has to face recruitment process. So while joining, before joining an industry, आता तुम्हाला जेव्हा कुठली इंडस्ट्रीला तुम्ही आता मेकॅनिकल, सिव्हिल किंवा इलेक्ट्रिकल चे विद्यार्थी असाल तर तुम्हाला इंडस्ट्रीमध्ये तुमच्या प्लेसमेंट्स असतात, तर तिथं तुम्हाला जॉब मिळतात. तर तिथं सुद्धा तुम्हाला काय करावं लागतं तर बऱ्यापैकी रीडिंग कॉम्प्रिहेन्शन तुमचं चांगलं असेल तर तुम्ही व्यवस्थित तिथं मध्ये तुम्ही वर्किंग करू शकता. अँड इफ यू आर द स्टुडंट्स ऑफ engineering, computer science engineering or electronics and telecommunication engineering, then also you will have to work on the various MNCs, multinational कंपनीमध्ये तुम्हाला काम करावं लागतं किंवा IT कंपनीमध्ये इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी कंपन्या असतात त्याच्यामध्ये तुम्हाला काम करताना इथं तो जो तुमचा जो पत्रव्यवहार किंवा काय कुठल्या प्रकारचे तुम्हाला वर्क दिलेलं असतं. ओके, व्हॉट एव्हर प्रोजेक्ट इज देअर, दॅट प्रोजेक्ट यू विल हॅव टू अंडरस्टँड इट, तुम्हाला तो समजून घ्यावा लागतो. ओके, आणि त्यासाठी हे जे नॉलेज आहे ते रीडिंग कॉम्प्रिहेन्शनचं ते तुम्हाला उपयोगी पडतं. ओके, where we were, before joining an industry, an engineering student has to face recruitment process. तर ते जॉईन करण्याआधी तुम्हाला काय करावं लागतं तर रिक्रुटमेंट मधून जावं लागतं. यू विल बी रिक्रुटेड इफ यू विल हॅव सम क्वालिटीज ऑफ दॅट पोस्ट. तुम्हाला त्या पोस्ट साठी असणाऱ्या क्वालिटीज जर तुमच्यामध्ये असतील तर तुम्हाला त्यात ती कंपनी काय करते तर रिक्रुटमेंट तुमची करते, तुम्हाला ती सिलेक्ट करते. वेअर कॉम्प्रिहेन्शन इज युज्ड ॲज अ टूल, तर तिथं तुम्हाला त्या ज्या एक्झाम तुम्हाला रिक्रुटमेंटसाठी द्याव्या लागतात त्या एक्झाम मध्ये हा प्रश्न येतोच तिथं. ओके, युनिट नंबर 4 वरचा रीडिंग कॉम्प्रिहेन्शन हा तिथं एक प्रश्न कंपल्सरी असतोच. ओके, सो फॉर दॅट यू विल हॅव टू बी व्हेरी गुड ॲट धिस युनिट. तर हे युनिट तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं अभ्यासावं लागेल. as a tool to find out how well a candidate understand content and language. तर ते चेक करतात की तुम्ही कॅन्डिडेट ते जे सिलेक्ट करणार आहेत तो कॅन्डिडेट त्या कॅन्डिडेटला ती लँग्वेज किंवा कॉन्टेंट जो दिलेला आहे तो समजतोय का नाही. ओके, सो दे विल चेक यू. ओके, सो दिस इज द इंट्रोडक्टरी इन्फॉर्मेशन फॉर द रीडिंग कॉम्प्रिहेन्शन. So there are some of the tips for reading comprehension. तिथं काय टिप्स दिलेल्या आहेत त्या फॉलो करून तुम्ही याच्या त्या रीडिंग कॉम्प्रिहेन्शनचे प्रश्न तुम्ही काय करू शकता तर सोडवू शकता. So some of the tips of reading comprehension. The first tip is read the given passage carefully. तर पहिलं टिप आहे ती काळजीपूर्वक जो पॅसेज तुम्हाला दिलेला आहे तो वाचायचा. ट्राय टू अंडरस्टँड द सेंट्रल आयडिया ऑफ द पॅसेज. त्या पॅसेजची सेंट्रल आयडिया काय आहे ती अंडरस्टँड करायची. रीड द क्वेश्चन्स केअरफुली अँड ट्राय टू लोकेट द आन्सर्स फ्रॉम गिवन पॅराग्राफ. प्रश्न काय आहे तो काळजीपूर्वक वाचा अँड देन ट्राय टू लोकेट द आन्सर. त्यानंतर त्या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते फाइंड आउट करायचा प्रयत्न करा. इफ यू फाइंड एनी डिफिकल्ट वर्ड, try to
अंडरस्टँड इट्स मीनिंग विथ रेफरन्स टू द कॉन्टेक्स्ट. तुम्हाला एखादा अवघड शब्द असेल तर तो त्याचा मीनिंग तुम्ही कसं लावाल तर त्या कॉन्टेक्स्ट नुसार. ओके, मीनिंग विथ रेफरन्स टू द कॉन्टेक्स्ट. त्या पॅसेज मध्ये कुठला रेफरन्स दिलेला आहे त्या रेफरन्स नुसार तुम्ही, किंवा त्या कॉन्टेक्स्ट काय आहे, त्या पॅसेजचा मीनिंग काय आहे, त्या मीनिंग नुसार तुम्ही तो अर्थ त्याचा लावायचा. ट्राय टू अंडरस्टँड द टोन ऑफ द ऑथर. त्या ऑथरला काय म्हणायचंय त्या पॅसेज मधून, त्याचा टोन काय आहे तो तुम्ही अंडरस्टँड करा. आन्सर इन फुल सेंटेन्सेस. दिस इज इम्पॉर्टंट. तुम्ही जे आन्सर देणार आहात ते नुसतं एक शब्द किंवा दोन शब्दाचं नसलं पाहिजे, ते पूर्णपणे तुम्ही फुल सेंटेन्स मध्ये आन्सर दिलं पाहिजे. डोंट कॉपी द लाईन्स फ्रॉम द पॅसेज ॲज दे आर. तर त्या पॅसेज मध्ये जशा दिल्या आहेत त्या सेम लाईन्स कॉपी करायचा प्रयत्न करू नका. तुमच्या भाषेत सुद्धा तुम्ही ते लिहिलं पाहिजे. ओके, तर ह्या आहेत टिप्स. ह्या समजल्या? इज इट अंडरस्टूड? Yes. ओके, सो लेट्स एक्सरसाइज दिस पॅसेज. आता पहिला आपण एक एक्सरसाइज बघूया आणि त्याच्यानंतर त्याच्यावरची प्रश्नोत्तर बघूयात. ओके, द क्वेश्चन इज रीड द फॉलोइंग पॅसेज केअरफुली अँड आन्सर द क्वेश्चन्स गिवन बिलो. तर तुमच्या पुढे जो पॅसेज दिलेला आहे तो काळजीपूर्वक वाचा आणि त्याच्या खालचे आन्सर तुम्ही लिहा. लेट्स read this passage and try to understand the meaning of that passage. Kumble is a tall young man with a run as springy as an antelope's bound. His long bony finger can easily spin a ball. He is the second bowler in 122 years to take all 10 wickets in an innings. His records tell 10 for 74 against Pakistan at the Firozshah Kotla helped India win the second test. The only other person to have taken 10 wickets in an innings was Jim Lacker, whose figures are 10 for 53. After the last wicket was taken, Kumble couldn't find the ball. He wanted to keep it as memento. Well, luckily, his friend Venkatesh Prasad had it and gave it to him. Kumble believes in 3 Ds: determination, discipline, and dedication. Minutes before flying to Sharjah for a test match, he had the time and concern to telephone a young boy who was seriously ill and almost certain to die. It made the boy's last day happy. They say he's a meditator who likes a chess player. So this is the passage. We can easily identify, or we can understand the central idea of this passage as this is the passage based on Anil Kumble. Okay, the former Indian cricket player and bowler, very famous bowler who has the record of 10 wickets against Pakistan in 74 runs इन अन इनिंग. म्हणजे एका इनिंग मध्ये, टेस्ट मॅच मध्ये काय असतं तर पाच दिवसांची एक मॅच असते. ओके, तर आणि त्याच्यामध्ये असतात 4 इनिंग. ओके, तर 2 इनिंग आणि 2 इनिंग अशा 2 टीम मध्ये असतात. ओके, तर त्या एकाच इनिंग मध्ये फक्त टेस्ट मॅच मध्ये कुंबळेनं पाकिस्तान विरुद्ध काय केलेलं आहे तर 10 विकेट घेतलेल्या आहेत आणि तो रेकॉर्ड त्याच्या नावावर आहे. त्याच्यानंतर त्याच्या आधी फक्त एक जिम लेकर म्हणून जो आहे तो प्लेयर, त्याच्या नावावर हा रेकॉर्ड होता. ओके, सो इट्स द पॅसेज विच इज बेस्ड ऑन कुंबळे. ओके, अनिल कुंबळे, फॉर्मर इंडियन क्रिकेट प्लेयर.
So just we'll try to understand its meaning in Marathi. Okay. Kumble is a tall young man with a run as springy as an antelope's bound. तर कुंबळे हा एक काय होता तर एक उंच आणि तरुण मुलगा आहे ज्याची बॉलिंगची स्टाईल जी आहे ती कशी आहे तर अँटिलोप्स बाउंड म्हणजे अँटिलोप्स म्हणजे काय म्हणतात त्याला हरिण जसं उड्या मारतं त्या पद्धतीने तो उड्या मारत येतो आणि तो स्पेल टाकतो त्याचा. ओके. तर अँटिलोप्स बाउंड हरणाची उडी जशी असते त्या पद्धतीने. लॉंग बोनी फिंगर कॅन इझिली स्पिन अ बॉल. त्याची लांब अशी त्याच्या हाताची बोट जी आहेत ती काय आहेत तर लांब आहेत आणि त्यामुळं तो काय करतो इझिली त्याच्याकडं बॉल जो आहे तो स्पिन करतो. He is the second bowler in 122 years to take all 10 wickets in an innings. 122 वर्षांच्या ह्याच्यामध्ये इतिहासामध्ये तो फक्त दुसरा प्लेयर आहे ज्यानं 10 विकेट घेतलेल्या आहेत 122 10 विकेट घेतलेल्या आहेत 122 वर्षांच्या इतिहासात. His record spell 10 for 74 against Pakistan at the Firuzshah Kotla helped India win the second test. तर त्याचा जो रेकॉर्ड स्पेल होता ज्यानं रेकॉर्ड क्रिएट केलं रेकॉर्ड फॉर्म केलं तो 74 रनांमध्ये 10 विकेट असा तो त्याचा रेकॉर्ड स्पेल आहे की ज्याच्यामुळं पाकिस्तान विरुद्ध आपण फिरोजशाह कोटला या मैदानावरती मॅच आपण जिंकू शकलो. दुसरी टेस्ट मॅच होती ती. द ओनली अदर पर्सन टू हॅव टेकन 10 विकेट्स इन अन इनिंग्स वॉज जिम लॅकर. तर त्याच्या आधी 10 विकेट घेणारा फक्त एकमेव प्लेअर होता तो जिम लॅकर म्हणून. हुज फिगर्स आर 10 for 53 आणि त्याचा जो रेकॉर्ड आहे तो 53 बॉलमध्ये 10 विकेटचा आहे. 53 रनांमध्ये. आफ्टर द लास्ट विकेट वॉज टेकन कुंबले कुडंट फाइंड द बॉल. तर लास्ट विकेट जेव्हा कुंबळेने घेतली त्याच्यानंतर कुंबळे तो जो बॉल त्यानं लास्टचा टाकला तो त्याला दिसलाच नाही. तो कुठं गेला काय माहित नाही. ही वॉन्टेड टू कीप इट ॲज मिमेंटो. तर त्याला एक स्मृतिचिन्ह म्हणून किंवा आठवण म्हणून तो बॉल त्याच्याकडे ठेवायचा होता. वेल लकीली हिज फ्रेंड व्यंकटेश प्रसाद हॅड इट. पण त्याच्या नशिबानं व्यंकटेश प्रसाद म्हणून त्याचा जो सहकारी आहे मित्र आहे त्याच्याकडे तो बॉल होता आणि तो काय केला त्यानं त्याला दिला. कुंबळे बिलीव्स इन 3 Ds दॅट इज डिटर्मिनेशन डिसिप्लिन अँड डेडिकेशन. कुंबळेचा डिटर्मिनेशन डिसिप्लिन आणि डेडिकेशन या 3 D जे आहेत त्या D वर विश्वास आहे. डिटर्मिनेशन म्हणजे काय तर इच्छाशक्ती. डिसिप्लिन म्हणजे रूल्स फॉलो करणारे डिसिप्लिन. अँड डेडिकेशन म्हणजे तर झोकून देणं त्या पद्धतीने. मिनिट्स बिफोर फ्लाइंग टू शारजा for test match he had the time and concern to telephone a young boy who was seriously ill. तर शारजाला त्यानंतरची टेस्ट जी आहे ती शारजामध्ये होती आणि ती खेळायला जाण्यापूर्वी आणि तो जेव्हा शारजाला निघणार होता फ्लाइंग म्हणजे विमानानं जेव्हा निघणार होता ही हॅड द टाइम त्याच्याकडे वेळ होता अँड कन्सर्न टू टेलिफोन अ यंग बॉय. त्यानं त्याच्याकडे इतका टाइम होता की त्यानं एका मुलाला फोन केला जो की खूप सिरियसली इल. तो खूप आजारी आहे आणि तो ऑलमोस्ट सर्टन टू डाय म्हणजे तो ऑलमोस्ट काय करणार होता तर सर्टन टू डाय म्हणजे त्याची जगण्याची शाश्वती नव्हती असा तो. इट मेड द बॉयज लास्ट डे हॅपी. त्यामुळं तो त्याचा लास्टचाच दिवस होता त्या मुलाचा. त्यानंतर तो जगला नाही. तर त्याचा जो शेवटचा दिवस आहे तो हॅपी झाला किंवा त्याला खूप आनंद झाला. दे से ही इज अ मेडॅटर हु लुक्स लाईक अ चेस प्लेअर. तर तो म्हणाला की कुंबळे हा काय आहे तर मेडॅटर आहे. मेडॅटर म्हणजे थोडक्यात
जे आपण ग्रीसमध्ये वगैरे अशा बैलांच्या वगैरे हे असतात, काय म्हणतात त्याला, फाईट असतात. तर बैल आणि माणूस यांची फाईट इथं लावली जायची पूर्वी. अजून सुद्धा स्पेनमध्ये वगैरे होतात या फाईट. ओके, तर त्या पद्धतीनं तर त्या बैलांना सुद्धा, वळूंना सुद्धा त्या कंट्रोल करणारा माणूस त्याला म्हणतात मेडेटर. ओके, दे से ही इज अ मेडेटर हू लुक्स लाईक अ चेस प्लेयर. तर तो याची तुलना कशा बरोबर केली तर मेडेटर अशी केलेली आहे, हू लुक लाईक चेस प्लेयर, आणि तो चेसचा प्लेयर असल्यासारखं त्याची तुलना केलेली आहे. तर हा आहे मिनिंग ऑफ दिस पॅसेज. ओके, तर आता आपण बघूया क्वेश्चन्सला स्टार्ट करू. Question number 1, what was the thing that Kumble wanted to keep it as memento? तर कुंबळे स्मृतिचिन्ह म्हणून काय स्वतःजवळ ठेवायची इच्छा होती? Can anybody tell? Ball. So he wanted to keep that ball with which Kumble took 10 wickets against Pakistan. Okay, so you can write it in your own way also. Okay, तुमच्या स्वतःच्या भाषेत सुद्धा तुम्ही लिहू शकता. Kumble wanted to keep the ball as memento after the last wicket was taken by him. तर हे आन्सर इथलं पॅसेज मधलं आहे. ओके, his friend व्यंकटेश प्रसाद gave it to him. तर तो बॉल जो आहे तो कुंबळेला व्यंकटेश प्रसाद या त्याच्या सहकार्यानं दिला होता. Then second question is, who was Jim Lacker? कोण होता जिम लॅकर? Can anybody tell me? जिम लॅकर कोण होता? बॉलर होता ज्याने पहिल्यांदा रेकॉर्ड केलता 10 विकेट टेस्ट मध्ये. Yes, very correct. So yes, you are carefully listening. So जिम लॅकर हा कोण होता तर ज्यानं पहिल्यांदा 10 विकेट घेण्याचा रेकॉर्ड केला तो प्लेयर. ओके, सो you can say like who was Jim Lacker? Jim Lacker was a player who has the record of 10 wickets in an innings before Kumble. Okay, कुंबळेच्या आधी ज्यानं 10 विकेट्स एका इनिंग मध्ये घेतला तो प्लेयर म्हणजे जिम लेकर. ओके, सो यू कॅन राईट इट इन दिस वे ऑल्सो. देन थर्ड क्वेश्चन इज, what are the 3 D's that Kumble believes in? 3 D कुठले आहेत? डिटर्मिनेशन, डिसिप्लिन अँड डेडिकेशन. Correct. D for determination, dedication and discipline. Okay, so these are the 3 D's. How did Kumble make the boys last day happy? कुंबळेनं त्या मुलाचा शेवटचा दिवस कशा पद्धतीनं हॅपी केला? त्याला भेटून. येस, ही विजिटेड टू दॅट बॉय. नाही, त्याला भेटला नाही तो, कॉलिंग केली. कॉल केला सर. येस, बिफोर फ्लाइंग टू शारजा, ओके, फॉर टेस्ट मॅच, ही had the time to call that young boy, okay, who was seriously ill and almost dying. तो जो सिरियसली इल असलेला जो मुलगा आहे त्या मुलाला कुंबलेनं काय केलं तर कॉल केला, त्याला फोन केला आणि त्याची विचारपूस केली. ओके, सो दिस इज द आन्सर. फिफ्थ इज, फाइंड द वर्ड्स फ्रॉम द पॅसेज विच मीन द सेम as each of the following. तर आता आपण इथं जो एक तुम्हाला फ्रेज दिलेली असेल किंवा एखादा वर्ड दिलेला असेल त्या वर्डचा पॅसेज मध्ये सिमिलर मीनिंग असलेला वर्ड कुठला तो तुम्हाला फाइंड आउट करायचा आहे. लाईक अ ग्रेसफुल लिपिंग डिअर, डिअरची उडी किंवा त्या हरिण जे उडी घेतं
त्याला कुठला वर्ड यामध्ये दिलेला आहे पॅसेज मध्ये? बाउंड कप. antelopes bound. Okay, antelopes bound. Then remembrance साठी कुठला दिलाय वर्ड? memento. Memento. Yes, it is correct. And the third one, batting period in cricket match. Batting period in cricket match. Inning. Yes, correct. So in test match we have we all of us know that there are 4 innings. Okay, 2 innings from one team and 2 innings from second team. Okay, and in one day match there are 2 innings. What sort of identification is given to कुंबळे? कुंबळेला कशा काय नावानं ओळखलं जातं अजून या पॅसेज मध्ये? Mediator. Yes, correct. It is mediator. So in this way you can understand the concept of reading comprehension. Okay, अशा पद्धतीने तुम्ही reading comprehension चा अभ्यास करू शकता. Let's take second paragraph. दुसरा एक पॅराग्राफ आपण बघूयात. हा स्किप करूया. सेकंड पॅराग्राफ एक्सरसाइज साठी तुम्ही करा. तिसरा बघूयात आपण. रीड द फॉलोइंग पॅसेज. जरा मोठा आहे हा. Read the following passage carefully and answer the questions given below. Today, more than ever, concentration is essential not only for effective work but also for the full enjoyment of pleasure. Okay, आताच्या काळामध्ये कॉन्सन्ट्रेशन म्हणजे काय म्हणतो आपण मराठीमध्ये, काय म्हणतो कॉन्सन्ट्रेशनला? एकाग्र. येस. सो कॉन्सन्ट्रेशन इज इसेन्शियल नॉट ओनली फॉर इफेक्टिव्ह वर्क. तर एकाग्रता कशासाठी? इफेक्टिव्ह वर्क साठीच फक्त उपयोगी नाही, तर फॉर द एन्जॉयमेंट ऑफ फुल एन्जॉयमेंट ऑफ प्लेजर. तर आपल्याला या जीवनाचा आनंद घ्यायचा असेल तर एकाग्रता खूप महत्वाची आहे. दिस इज अन एज ऑफ डिस्ट्रॅक्शन्स, इंटरप्शन, टेलिव्हिजन, अनवॉन्टेड फ्रेंड्स, नॉइज अँड मेनी अदर सिमिलर थिंग्स. तर हे जे एज आहे, हा जो काळ आहे तो डिस्ट्रॅक्शन्सचा आहे. ओके, लाईक इंटरप्शन. ओके, डिस्ट्रॅक्शन्स येतात आपल्या आयुष्यात, इंटरप्शन येतात, अडथळे येतात. टेलिव्हिजन आहे, टीव्ही आपण बघतो. अनवॉन्टेड फ्रेंड्स, तर बऱ्याचदा असे मित्र असतात की जे काय करतात, तर आपल्याला डायव्हर्ट करतात, आपलं लक्ष विचलित करतात. नॉइज अँड मेनी अदर सिमिलर थिंग्स, तर बऱ्याचदा नॉइज आपल्या आजूबाजूला असतो आणि अशा खूप साऱ्या गोष्टी असतात. इनक्रीजिंगली वर्क हॅज टू बी डन अंडर कंडिशन्स विच आर नॉट कंडिसिव्ह टू कॉन्सन्ट्रेशन. तर आता काय होतंय की आपल्याला अशा कंडिशन मध्ये काम करावं लागतं की जिथं कॉन्सन्ट्रेशन करणं काय असतं, तर इझी नाहीये. ओके, कंड्युसिव्ह आर नॉट कंड्युसिव्ह म्हणजे ते अनुकूल नाहीये की कॉन्सन्ट्रेट आपण करू. बरेचसे आपल्याकडे डिस्ट्रॅक्शन्स असतात. मोबाईल फोन असतो. ओके, येट अ पर्सन सक्सेस डिपेंड्स ऑन इट. पण तरी सुद्धा एखाद्या व्यक्तीचं जे यश आहे ते कशावर डिपेंड आहे, तर कॉन्सन्ट्रेशनवर. लॅक ऑफ कॉन्सन्ट्रेशन इज अ कॉमन प्रॉब्लेम. तर कॉन्सन्ट्रेशन न करू शकणं हे काय आहे, तर हा एक कॉमन प्रॉब्लेम आहे. लाईक एनी अदर एलिमेंट ऑफ सक्सेस, द पॉवर ऑफ कॉन्सन्ट्रेशन टू कॅन बी वर्क अपॉन. तर बाकीचे जे एलिमेंट्स आहेत यश मिळवून देणारे, तर त्यापैकी कॉन्सन्ट्रेशन याच्यावर आपण काय केलं पाहिजे, तर लक्ष दिलं पाहिजे आणि त्याच्याकडे सुद्धा काय केलं पाहिजे, आपण वर्क अपॉन केलं पाहिजे. ते कॉन्सन्ट्रेशन योग्य पद्धतीनं व्हावं यासाठी आपण लक्ष दिलं पाहिजे. अँड कॅन बी कल्टिवेटेड. तर त्या पद्धतीने आपण ते कॉन्सन्ट्रेशन काय करू, तर आपण आपल्यामध्ये काय करू, कल्टिवेट करू, किंवा आपल्या अंगी ते काय करू, आपण गुण उतरवू शकतो तो.
कॉन्सन्ट्रेशन मीन्स द पॉवर ऑफ गिव्हिंग अनडिवायडेड अटेन्शन इन समथिंग. तर कॉन्सन्ट्रेशन म्हणजे काय, तर पॉवर ऑफ गिव्हिंग अनडिवायडेड अटेन्शन. कुठेही आपलं अटेन्शन आहे, लक्ष आहे, ते डायव्हर्ट नाही झालं पाहिजे, डिवाइड नाही झालं पाहिजे. ओके, वेअर वी आर इंटरेस्टेड दिस अटेन्शन फॉलोड ऑटोमॅटिकली. ज्या गोष्टींमध्ये आपल्याला इंटरेस्ट असतो तर त्या गोष्टींकडे आपलं अटेन्शन काय असतं तर जातच. ओके, देर इज नो जॉब दॅट हॅज नॉट गॉट इट्स इंटरेस्टिंग साइड. कुठलाही जॉब घ्या तुम्ही, त्याला एखादी इंटरेस्टिंग साइड, तिची इंटरेस्टिंग बाजू ही असतेच. ओके, वन्स यू हॅव डेव्हलप्ड अन इंटरेस्ट इन अ पर्टिक्युलर इश्यू you will begin to concentrate on it. एकदा तुम्ही त्या दिशेने तुमची वाटचाल चालू केली, तुम्ही एखाद्या पर्टिक्युलर इश्यू मध्ये तुम्ही इंटरेस्ट घेतला, you will begin to concentrate on it. तर तुम्ही त्यावर काय करू शकता तर लक्ष केंद्रित करू शकता. The law of concentration implies that one cannot attend to two things at a time, or that two or more things cannot be done with equal efficiency. बघा काय म्हणलंय, the law of concentration implies that. the law of concentration काय सांगतो, that one cannot attend two things at a time. तर एखादा माणूस दोन गोष्टी एका वेळी करू शकतो का, तर नाही करू शकत. ओके, तो एका वेळी एकच गोष्ट करू शकतो, किंवा त्याने जर तसा प्रयत्न केला तर त्यामध्ये काय होतं तर त्याचं लक्ष विचलित होतं. ओके, the law of concentration implies that one cannot attend to two things at a time, or that two or more things cannot be done with equal efficiency. जर त्यानं तसा प्रयत्न केला की एका वेळी दोन गोष्टी करायचा, तर त्याची इफिशियन्सी म्हणजे कार्यक्षमता जी आहे ती त्या एक गोष्ट करतानाची जी त्याची इफिशियन्सी आहे त्या इफिशियन्सी सारखी दुसरी दोन गोष्टी करताना त्याची कार्यक्षमता राहत नाही. A boy reads his lesson as he watched a program on TV, seems to be able to attend both at the same time. तर एखादा मुलगा काय करतो तर तो जो अभ्यास करतानाच तो टीव्ही प्रोग्राम काय करतो तर बघतो, आणि त्यामुळे काय होतं तर तो दोन्हीकडे कॉन्सन्ट्रेशन करू शकत नाही. The truth is that his attention alternates between the two. तर यामाग सत्य काय होतं तर, किंवा याचा काय परिणाम होतो तर तो मुलगा कुठंच कॉन्सन्ट्रेशन करू शकत नाही. ओके, त्याचं जे कॉन्सन्ट्रेशन आहे ते काय होतं तर ते विचलित होतं. कॉन्सन्ट्रेशन occurs most naturally when both the boy and the mind are relaxed. कॉन्सन्ट्रेशन आपण केव्हा करू शकू तर जेव्हा आपलं बोथ माइंड आणि बॉडी, आपली बॉडी जे आहे शरीर आणि आपलं जे मन आहे ते रिलॅक्स मूड मध्ये जेव्हा असतं त्यावेळेस आपण काय करू शकतो तर कॉन्सन्ट्रेशन करू शकतो. सो बेसिकली दिस इज द पॅराग्राफ. वी कॅन से दॅट इट इज बेस्ड ऑन द इम्पॉर्टन्स ऑफ कॉन्सन्ट्रेशन. ओके, सो द concept of this paragraph is importance of concentration. So let's take the questions below that. Why is concentration essential? Concentration का गरजेचं आहे? Tell me. Effective work. Not only for effective work, but also Full enjoyment. for the and full life. enjoyment of life or leisure. Okay, that's why concentration is essential, necessary. How does the author define concentration? Author न कुठल्या प्रकारे concentration ची डेफिनेशन दिलेली आहे? Power of giving divided attention to something. Yes, so the concentration is nothing but the power of giving undivided attention to something. Okay, so this is the definition. When does one begin to concentrate on an issue? एखादा माणूस कॉन्सन्ट्रेशन एखाद्या इश्यूवर केव्हा करू शकेल?
When does Interest. one begin to concentrate on issue? इंटरेस्ट असेल तर त्याला. Yes. So when he has the interest in that particular topic, he will automatically concentrate on that topic or that issue. Okay. The fourth question is, what does happen when one tries to concentrate on two things at the same time? एखादा माणूस दोन गोष्टींवर कॉन्सन्ट्रेशन देत असेल तर काय होऊ शकतं यावेळेस या बाबतीत? कोणते एकाही गोष्टीवर त्याचं कॉन्सन्ट्रेशन होणार. Yes. So he won't concentrate on one job. Okay. तो कुठल्याही एका गोष्टीवर कॉन्सन्ट्रेट करू शकणार नाही. त्यामुळे काय होईल? He has to, or त्याला काय होईल तर he will fail in doing that thing or that job with full concentration. तो कॉन्सन्ट्रेशन करू शकणार नाही. त्यामुळे काय होईल तर तो इफेक्टिव्हली तो जो जॉब करतोय त्याच्यामध्ये तो ते करू शकणार नाही. When does the concentration occur most naturally? Most naturally, when does the concentration occur? केव्हा आपण कॉन्सन्ट्रेशन करू शकतो नॅचरली? Online. Body and mind. Yes, online students. Body and mind are related. Yes, when both the body and mind are relaxed, when body and mind is in the state of relaxation. Okay, जेव्हा आपण ते रिलॅक्स आपली बॉडी किंवा माइंड रिलॅक्स पोझिशन मध्ये असेल तेव्हा आपण ते कॉन्सन्ट्रेशन करू शकू. The sixth question is, find words from the passage which means the same of the following. Favorable and develop. कुठले शब्द येतील? फेवरेबल साठी कुठला शब्द आहे? फेवरेबल, अनुकूल. I have told you that. कंड्युसिव्ह. Yes, conducive. Okay, अनुकूल अशी स्थिती असते. And second word is develop. Develop साठी cultivate. Okay, so these are the two words. Then also there is third paragraph. Just we will read it. We will write the answers in your notebook also. Okay, तुम्ही तुमच्या भाषेत या पॅराग्राफचे आन्सर्स लिहून घेऊ शकता. जस्ट आय विल रीड दॅट. मी फक्त वाचतो. When Swami Vivekananda arrived in Chicago, another difficulty arose. तर स्वामी विवेकानंद जेव्हा शिकागो किंवा शिकागो काही म्हणा तुम्ही, जेव्हा ते तिथे उतरले तेव्हा त्यांच्या पुढे काय झालं तर एक डिफिकल्टी आली, त्यांना एक प्रॉब्लेम आला. ही हॅड समहाऊ लॉस्ट द ऍड्रेसेस. त्यांच्याकडून तो जो पत्ता आहे तो हरवला. ऑफ द पर्सन्स ही हॅड टू मीट. त्यांना ज्या व्यक्तींना भेटायचं होतं त्यांचा पत्ता त्यांच्याकडून हरवला. सो ही डिड नॉट नो व्हॉट टू डू. तर त्यांना काही कळे ना की त्यांनी आता काय करावं. इट वॉज अ व्हेरी कोल्ड नाईट. तर तिथं आहे राईट. ओके, सो डोंट रीड इट ॲज राईट, इट इज नाईट. ओके, इट वॉज अ व्हेरी कोल्ड नाईट. तर ती खूपच थंडीची रात्र होती. तर युजली देर इज कोल्ड वेदर इन अमेरिका किंवा शिकागो मध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा तिथं तुम्हाला कोल्ड वेदर बघायला मिळेल. अँड ही स्पेंड it was a very cold night and he spent it in a big box which he found near the station. तर तिथं एका स्टेशनच्या जवळ एक छोटस खोकं होतं. ओके, की जे काय म्हणतात त्याला अडगळीचं किंवा तिथं सामान वगैरे काहीतरी असं कचरा वगैरे टाकला असेल. तर तिथं एक खोकं त्यांना दिसलं. त्या खोक्यात त्यांनी काय केलं तर त्यांचा रात्रीचा मुक्काम केला. In the morning he set out to find his friends. मॉर्निंगला सकाळी उठून त्यांनी काय केलं तर मित्रांना शोधण्याचा प्रयत्न केला. But no one could give him any help.
तर त्यांना कुणाकडनंच मदत मिळाली नाही. ऍट लास्ट ही सॅट डाऊन. तर शेवटी त्यांनी काय केलं तर ते बसले. टायर्ड अँड सॅड. तर थकले होते ते आणि खूप दुःखी होते. ऑन द रोड साइड. तर मग ते रस्त्याच्या कडेला काय केलं त्यांनी तर ते बसले. ही पुट हिज ट्रस्ट इन गॉड. त्यांचा देवावर विश्वास त्यांनी ठेवलेला होता किंवा होता त्यांचा. अँड बिलीव्ड दॅट ही वुड हेल्प हिम. आणि त्यांना असं वाटत होतं की त्या देवाकडनं त्यांना काहीतरी हेल्प मिळेल किंवा देव त्यांची मदत करेल. आफ्टर अ while the door of a very big house in front of him opened. तर खूप वेळानंतर त्यांच्या घरापुढचं एक मोठं जे दार आहे ते काय झालं तर ओपन झालं. अ वुमन केम आउट. त्यातनं त्या घरातून एक स्त्री बाहेर आली, एक लेडी बाहेर आली. लुक्ड ॲट हिम. तिनं त्यांच्याकडे पाहिलं अँड सेड इन अ व्हेरी सॉफ्ट व्हॉइस. आणि खूप हळू आवाजात किंवा ती त्यांना म्हणाली, सर हॅव यू कम टू अटेंड द पार्लमेंट ऑफ रिलिजन्स. सर तुम्ही इथं जी रिलिजन धर्मावर आधारित अशी जी पार्लमेंट आहे, सभा आहे, त्याच्यासाठी आलाय का तुम्ही? अशा पद्धतीनं शी हा आस्क्ड टू स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद टोल्ड हर ऑल अबाउट हिज डिफिकल्टीज. स्वामी विवेकानंदांनी त्यांना ज्या अडचणी आल्या त्याबद्दल त्यांना सांगितलं. द काइंड लेडी टूक हिम इन टू हर हाऊस. तर त्या दयाळू स्त्रीनं स्वामी विवेकानंदांना घरामध्ये प्रवेश दिला. गेव हिम अ मील. जेवण दिलं त्यांना, जेव घातलं. अँड देन वेंट विथ हिम टू द ऑफिस ऑफ द पार्लमेंट ऑफ रिलिजन्स. आणि ती त्यांच्यासोबत गेली त्या ऑफिसमध्ये. कुठल्या? पार्लमेंट ऑफ रिलिजन. जिथं धर्मसभा होणार होती त्या सभागृहात ती त्यांना घेऊन गेली. इन द मीन व्हाईल स्वामी विवेकानंद वॉज ऍक्सेप्टेड ॲज अ डेलिगेट. तर काही काळानंतर त्यांना त्या स्टेजवर त्या पार्लमेंट ऑफ रिलिजन मध्ये एक महत्वाचा व्यक्ती म्हणून त्यांनी काय केलं तर ऍक्सेप्ट केलं किंवा त्यांना सन्मान त्यांना दिला. अँड जॉईन्ड द अदर डेलिगेट्स हू वेर अटेंडिंग द पार्लमेंट. तर स्वामी विवेकानंद त्यांना महत्वाचं स्थान दिलं गेलं त्या पार्लमेंटमध्ये. आणि ते बाकीच्या धर्मगुरूंसोबतच किंवा महत्वाच्या व्यक्तींबरोबरच त्यांनी काय केलं तर त्या पार्लमेंटमध्ये प्रवेश केला. तिथं ती पार्लमेंट ऑफ रिलिजन काय केली तर त्यांनी हजेरी लावली. ही फाउंड दॅट ही वॉज इन द मिडस्ट ऑफ व्हेरी लर्नेड पर्सन्स. तर त्यावेळी त्यांना असं लक्षात आलं स्वामी विवेकानंदांना की आपण इथं आलो आहोत तर ही आपल्या भोवती जी लोक आहेत ती खूपच शिकलेली लोक आहेत. खूपच यांचा रिलिजनवर काय आहे तर अभ्यास आहे. ओके. सो हा आहे पॅसेज. ह्याच्या जे खाली दिलेले प्रश्न आहेत ते तुम्ही वाचू शकता, तुम्ही सोडवू शकता. ओके. सो इन दिस वे वी हॅव अंडरस्टूड अबाउट द रीडिंग कॉम्प्रिहेन्शन. तर हा पॅसेज हा टॉपिक समजला का सगळ्यांना? Yes, sir. Okay. So let's just move towards the unit number 5. एक मिनिट फक्त. Just I will share that PPT also. Okay. I have shared one of the PPT that is unit number 5, writing practices. Is it visible to you? Yes, sir. Yes, sir. Okay. So let's just take a quick glance at this exercise below that, unit number 5. Have you seen that exercise? बघितलं का? काल मी तुम्हाला सांगितलं होतं MCQs. Has anybody? Okay. So I hope that you haven't
read that message. So solve the following MCQs by selecting correct options. या MCQs अशा पद्धतीने वर्बल ॲबिलिटीज वर जे क्वेश्चन असणार आहेत ते असे असणार आहेत बघा. सॉल्व फॉलोइंग MCQs बाय सिलेक्टिंग करेक्ट ऑप्शन. तुम्हाला एक ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. प्रश्न दिला असेल तुम्हाला. द फर्स्ट क्वेश्चन इज सिलेक्ट द करेक्ट अँटोनिम ऑफ आर्टिफिशियल. आर्टिफिशियल साठीचा विरोधार्थी शब्द कुठला तो यामधनं चूज करा. रेड, नॅचरल, ट्रुथफुल का सॉलिड? Natural. So answers are given. I will just read that out. Okay. A person of good understanding, knowledge and reasoning power. एखाद्या व्यक्तीला गुड अंडरस्टँडिंग असतं, तो समजू शकतो, नॉलेज असतं आणि रिझनिंग पॉवर आकलन शक्ती असते, तर त्याला आपण काय म्हणतो? एक्सपर्ट, इंटेलिजंट, इंटेलेक्च्युअल, स्नॉब और लिटरेट. सो इंटेलेक्च्युअल. ओके, इंटेलेक्च्युअल तर बुद्धिमान असं आपण त्याला म्हणतो. चेंज द व्हॉइस. हु इज क्रिएटिंग धिस प्रॉब्लेम. याचा चेंज द व्हॉइस करायचा आहे. हा सुद्धा वर्बल ॲबिलिटी मध्ये येऊ शकतो. बाय whom is this problem being created? Why we have used here being? Because this sentence is in continuous present tense. Is it? Continuous present tense मधला आहे ना सेंटेन्स आहे, त्यामुळे आपण इथं being ऍड करतो. ओके. By whom is this problem being created? Okay. Then चौथं, choose correct alternative for the underlined word. The child does whatever his father. इथं was done येईल का दुसरा कुठला ऑप्शन येईल सांगा? डज काय येईल इथं सांगा? कारण ऑलरेडी तिथं डज वापरलेलंच आहे ना पहिल्यांदा. ओके. द चाइल्ड डज, ते जे मूल आहेत ते काय करतं तर त्याच्या वडिलांची नक्कल करतं. ओके. सो डज इज द करेक्ट ऑप्शन हिअर. पाचवा बघा, कंप्लीट द सेंटेन्स विथ करेक्ट ऑप्शन. ही इज सो लेझी दॅट ही कॅनॉट डिपेंड ऑन अदर्स फॉर गेटिंग हिज होमवर्क. तो डिपेंड राहू शकत नाही त्याचं काम करण्यासाठी, इतका तो आळशी आहे, असा अर्थ होतो का? तर नाही होत. कॅनॉट डिले द शेड्यूल ऑफ कम्प्लिटिंग द वर्क. तो इतका आळशी आहे की तो त्याचं जे काम करण्याचं शेड्यूल आहे ते डिले करू शकत नाही. तर हा सुद्धा मिनिंग होत नाही. ही इज सो लेझी दॅट ही कॅन सेल्डम कम्प्लीट हिज वर्क इन टाइम. तर हा करेक्ट ऑप्शन आहे. याचा मिनिंग होतो तो इतका आळशी आहे की तो क्वचितच त्याचं काम कधीतरी कम्प्लीट करतो वेळेमध्ये. ओके. इन टाइम. सो हा आहे पाचवा प्रश्न. द स्टडी ऑफ एन्शंट सोसायटीज, त्याला म्हणतात आर्किओलॉजी. ओके. लिस्ट ऑफ द बिझनेस और सब्जेक्ट्स टू बी कन्सिडर्ड ऍट मीटिंग. आता मीटिंग मध्ये आपण काय घेतो तर अजेंडा आपला असतो, तो आपण डिस्कस करतो. तर या पद्धतीने तुम्ही बाकीचे MCQ करा. 3 MCQ आहेत. ओके. इझी आहे ते. सो वी विल स्टॉप हिअर, बट बिफोर दॅट आय विल जस्ट मार्क युअर अटेंडन्स. Let me mark attendance and then you will leave this meeting. ऑफलाईन प्रेझेंट असणारे रोल नंबर सांगा तुमचे. रोल नंबर. हा, बाजूला कोण आहे? 26, 50, हा, 25, 40, 58, 57, 32, 3, झाले. ओके. ऍबसेंट आता बघूया आपण. रोल नंबर 2 आहे का कोण? नाही ना.
इथं पण नाहीये. 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 17. रोल नंबर 18. 18 प्रेझेंट आहेत का? नाहीत. 19 आहेत. 20. रोल नंबर 28. रोल नंबर 28. रोल नंबर 30. रोल नंबर 34. रोल नंबर 41. रोल नंबर 42. रोल नंबर 49. रोल नंबर 50. 50 आहेत. एक मिनिट, सॉरी. 51 52. रोल नंबर 62 आहेत का? Roll number 62 is also absent. So okay. So as in this lecture I have covered reading comprehension also. Yesterday we have discussed about the dialogue writings and situational conversations also we have discussed. So these will be questions that will be asked in your ISC2, which is going to conducted to which we are going to conduct today. Okay, so I have covered that chapter also. So all the best to all of you. Okay, do the study well and write the answers. Also I want to give you one more तुम्हाला अजून एक सांगायचंय. काय सांगायचंय की तुम्ही जेव्हा आन्सर शीट वर क्वेश्चन पेपर लिहित असाल, ओके, तुमचा क्वेश्चन पेपर सोडवताना तुमच्या क्वेश्चन पेपरवर तुमचं नाव, तुमचं डिव्हिजन आणि तुमचा रोल नंबर हे त्या आन्सर शीटवर असेल तरच तो क्वेश्चन पेपर ते आन्सर पेपर तो काय केला जाईल तर ऍक्सेप्ट केला जाईल. बऱ्याचदा काय होतंय की कॉपी करायचा प्रयत्न होतोय, दुसऱ्याचा पेपर अपलोड केला जातोय त्याच्यावर. ओके, तर असं काही करू नका, कारण तसं जर सापडलं तर खूप म्हणजे त्या विद्यार्थ्याला मार्क्स दिले जाणार नाहीत. ओके, सो डोंट कॉपी अदर्स पेपर और डोंट कॉपी और डोंट अपलोड अदर्स पेपर. दुसऱ्याचा पेपर अपलोड करू नका. ओके, तुमचाच पेपर अपलोड करा. सो विल स्टॉप हियर. ओके, थँक्स फॉर अटेंडिंग दिस क्लास.